नमस्कार मैत्रिणींनो, सुमन्स किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत। आज मी तुम्हाला मसाला दूध कसे तयार करायचे ते शिकवणार आहे आणि अचूक प्रमाणासहित मी ते तुम्हाला सांगणार आहे। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। आता मी अर्धा लिटर दूध अशा प्रकारे मंद आचेवर उकळण्यासाठी ठेवलेले आहे। म्हणजे 4 वाट्या दूध घेतलेले आहे आणि अशा प्रकारे त्याला उकळी देखील आलेली आहे आणि मी 5 ते 7 मिनिट अशाच प्रकारे दूध ते मंद आचेवर थोडं उकळून घेणार आहे। म्हणजे थोडं घट्टसर करून घेणार आहे मी आणि जरा जरा वेळाने मी त्याला असे हलवून देखील घेणार आहे। आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी साखर घेतलेली आहे आणि ती अशा प्रकारे बारीक करून घेतलेली आहे। त्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 5 काजू आणि 5 बदाम घेतलेले आहेत आणि ते देखील मी अशा प्रकारे बारीक करून घेतलेले आहेत। अशा प्रकारे दुधाचा मसाला तयार करून झाले। आपण हा तयार केलेला मसाला दुधामध्ये टाकून घेतलेला आहे अशा प्रकारे आणि छान हलवून घेणार आहे ते। त्यानंतर अर्धी वाटी पिठी साखर देखील मी टाकून घेणार आहे। त्यामध्ये मी अर्धा चमचा जायफळ पूड देखील टाकून घेणार आहे। त्याने मसाला दुधाची चव देखील फार सुंदर लागते। एकदा तुम्ही अशा प्रकारे तयार करून पहा। आता मी मसाला दुधामध्ये 5 ते 7 केशरच्या अशा प्रकारे पाकळ्या टाकून घेणार आहे आणि दूध छान हलवून घेणार आहे। आपलं दूध पूर्णपणे तयार करून झालेलं आहे। तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपलं दूध तयार करून झालेलं आहे।